बहुतेक भारतीय शहरांनाच दमा झालाय. फक्त श्वास आणि उच्छवास कमीत कमी एवढ्या सुखासाठी तरी प्रत्येक मनुष्य पात्र आहे, नाही का? बऱ्याच लोकांसाठी आम्ही पाहिलंय त्यांचा 100% दमा निघून जातो. नमस्कार सद्गुरु, मी बऱ्याच काळापासून दम्यासाठी औषधोपचार घेत आहे. दमा घालवण्यासाठी किंवा निदान कमी करण्यासाठी मी काय करू शकते? बहुतेक भारतीय शहरांनाच दमा झालाय. जर तुम्ही दिल्लीमध्ये असला तर ही एकमेव जागा आहे जिथे तुम्ही हवा पाहू शकता. हे छान आहे, जे इतकं जीवनावश्यक आहे ते तुम्ही पाहू शकता. तर हवा तिथं इतकी दाट आहे की ती तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला अगोदर समस्या असेल तर शहर तुमच्यासाठी योग्य ठिकाण नाही. आता वेळ आली आहे कमीत कमी गावाकडे जाण्याची. ओ, पण मी काय करू, माझी नोकरी आहे. नोकरीचं काय कराल जर सकाळ संध्याकाळ तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत असेल तर? गावाकडे थोडे पैसे कमी पण चांगला श्वास, हे माझ्यामध्ये अधिक चांगले. कमीत कमी श्वासोच्छ्वास सुलभ होणं घडलंच पाहिजे, जरी इतर काही नाही झालं तरी, नाही का? एवढं तरी सुख मनुष्याला लाभलंच पाहिजे. फक्त श्वास आणि उच्छवास कमीत कमी एवढ्या सुखासाठी तरी प्रत्येक मनुष्य पात्र आहे, नाही का? पण दुर्दैवानं हे सर्व प्रमुख शहरांमध्ये घडतंय, तिथं श्वास घेणं कठीण झालंय. तुम्ही पाहाल की जर तुम्ही अशा जागी राहिला जिथे ताजी हवा आहे तर तुमचा 25-30% दमा कमी होईल. एकदा का आपण बाहेरील समस्या दूर केली की मग आतली समस्या हाताळणं शक्य होतं. मानवी आजार हे दोन प्रकारचे असतात, संसर्गजन्य रोग असतात आणि जुनाट आजार. संसर्गजन्य रोग शरीराला होतात कारण बाहेरील जीव शरीर यंत्रणेवर आक्रमण करतो आणि ठराविक त्रास देतो जो औषधोपचारानं बरा करावा लागतो. पण जुनाट आजार याचा अर्थ काय की आपलं स्वतःचं शरीरच समस्या निर्माण करतंय. रोग हा शरीरातच तयार केला जातोय. तर समस्या ही आतून निर्माण होत असल्यामुळे हे खूप महत्वाचं आहे की यासाठी एक आंतरिक उपाय शोधला पाहिजे. इनर इंजिनिअरिंग प्रक्रिया याबद्दलच आहे की तुम्हाला आपल्यामध्ये आत खोलवर असणाऱ्या बुद्धिमत्तेच्या आणि क्षमतेच्या आयामांशी संपर्क मिळतो जे हे शरीर निर्माण करायला सक्षम आहे. जनरेटिंग दिस बॉडी, असा विचार करून आणि समजून की मला असलेल्या सर्व समस्यांचं कारण हे बाहेर आहे आणि त्यांचं निराकरणही बाहेरच आहे, हे संपूर्ण प्रक्रिया हाताळण्याचा एक अत्यंत मूर्ख मार्ग आहे. आजारांसाठी, जुनाट आजारांसाठी जसं की मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयाचे आजार, दमा, ॲलर्जी, लठ्ठपणा, खाण्याचे विकार आणि अशा प्रकारे बरेच जे सगळे मुळात आतून निर्माण होतात, या सगळ्या गोष्टी आतूनच शमवल्या जाऊ शकतात जर केवळ आपण एका ठराविक स्तराचं लक्ष देण्यासाठी तयार असलो. आपण जे कोण आहोत त्याच्या सर्वात आतल्या आयामाकडे. जर तुम्ही दुग्धजन्य पदार्थ बंद केले तर तुम्ही पाहाल बऱ्याच लोकांसाठी आम्ही पाहिलंय त्यांचा 100% दमा हा केवळ दुग्धजन्य पदार्थांमुळेच आहे. जर त्यांनी दुग्धजन्य पदार्थ बंद केले तर दमा निघून जातो. पुष्कळ लोकांसाठी कमीत कमी 50% समस्या दूध उत्पादनांमुळेच आहेत. जर तुम्ही ते बंद केलं तर त्या 50% कमी होतील, बाकी 50% सहज हाताळले जाऊ शकतात. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ आणि कफशी संबंधित समस्या एकत्रितपणे राहूच शकत नाहीत, ते फार किचकट करतात या गोष्टींना. तर अशा लोकांनी
केळी, फणस, शिजवलेलं बीट टाळलं पाहिजे. तुम्ही कच्चं बीट खाऊ शकता, पण शिजवलेलं बीट खूप प्रमाणात कफ तयार करणार आहे. आणखीन एक पदार्थ जो तुमच्यासाठी खूप चांगला असू शकतो दैनंदिन सेवनामध्ये, तो म्हणजे मध. मध हा एकमेव पदार्थ या धर्तीवर आढळणारा ज्याची रासायनिक रचना मानवी रक्ताच्या अगदी जवळ आहे. जर तुम्ही काही गोष्टी बदलल्या त्यातल्या, तर ते जवळजवळ रक्तासारखं आहे. दररोज मधाचं सेवन तुमच्या आरोग्यासाठी बरंच काही करू शकतं, विशेषतः ज्या लोकांना खूप प्रमाणात कफची समस्या आहे त्यांच्यासाठी.